नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 7चा सायन्सचा 5th चॅप्टर फूड सेफ्टी या चॅप्टरच्या एक्सरसाइजचा दुसरा पार्ट। चला तर आपण याला सुरुवात करूयात। तर क्वेश्चन 4 आहे, फाइंड द ऑड मॅन आउट। आमच्यातील वेगळं कोण आहे ते ओळखा। तर क्वेश्चन ए आहे, सॉल्ट, विनेगर, सायट्रिक ॲसिड, सोडियम बेन्झोएट। इथे प्रिझर्वेटिव्ह दिले आहेत, एक नॅचरल आहे आणि केमिकल प्रिझर्वेटिव्ह्ज दिलेले आहेत। तर विनेगर, सायट्रिक ॲसिड, सोडियम बेन्झोएट हे केमिकल प्रिझर्वेटिव्ह्ज आहेत, तर सॉल्ट हे नॅचरल प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यामुळे याचं आन्सर येणार आहे सॉल्ट। आता क्वेश्चन बी, लाखी डाल, ब्रिक डस्ट, मिटॅनिल येल्लो, टर्मरिक पावडर। आता ह्या सगळ्यामध्ये वेगळा शब्द कोणता आहे तर टर्मरिक पावडर, त्यामुळे याचं आन्सर आहे टर्मरिक पावडर। आता क्वेश्चन सी, बनाना, ॲपल, गावा अँड आल्मंड। तर आता हे फ्रूट्स दिले आहेत आणि ड्राय फ्रूट्स आहे, तर यामध्ये एकच ड्राय फ्रूट्स आहे ते पण आल्मंड, त्यामुळे बाकीचे सगळे फ्रूट्स असल्यामुळे आल्मंड हा वेगळा शब्द आहे, तर याचं आन्सर आहे आल्मंड। आता क्वेश्चन डी आहे, स्टोरिंग, फ्रीजिंग, सेटलिंग अँड ड्राईंग। तर साठवणे, गोठवणे, निवळणे आणि सुकवणे। तर अन्नधान्य हे जास्त काळ टिकण्यासाठी, तर ह्यासाठी काही प्रक्रिया इथे दिलेल्या आहेत, फ्रीजिंग, सेटलिंग अँड ड्राईंग। तर ह्या त्या प्रक्रिया आहेत आणि स्टोरिंग म्हणजे साठवून ठेवणे, तर हा शब्द त्यातला वेगळा आहे, त्यामुळे याचं आन्सर येणार आहे स्टोरिंग। क्वेश्चन 5, कंप्लीट द चार्ट बिलो। खालील तक्ता पूर्ण करा। तर आता याच्यातला क्वेश्चन ए दिलेला आहे, आपल्याला तक्ता दिलेला आहे, चार्ट दिलेला आहे, तर यामध्ये सिरियल नंबर, फूड स्टफ आणि अडल्ट्रंट असे कॉलम दिले आहेत। तर यामध्ये फर्स्टमध्ये काय येतं तर फूड स्टफ डॅश आणि अडल्ट्रंट मिटॅनिल येल्लो। तर आता डॅशमध्ये याचा आन्सर काय येणार आहे तर टर्मरिक। टर्मरिक जी पावडर आहे तर ते सुद्धा मिटॅनिल येल्लो हे अडल्ट्रंट हे भेसळ वापरू शकतात। तर आता सेकंड, ब्लॅक पेपर। तर अडल्ट्रंटमध्ये डॅश दिलेला आहे, रिकामी जागा दिलेली आहे, तर इथे याचा आन्सर येणार ड्राईड पपया सीड। तर ब्लॅक पेपरचं अडल्ट्रंट भेसळ काय वापरतात तर ड्राईड पपया सीड। नंतर थर्ड आहे, फूड स्टफमध्ये डॅश आहे, रिकामी जागा दिलेली आहे आणि अडल्ट्रंटमध्ये दिलेला आहे आयन फिलिंग्स। तर आता इथे फूड स्टफमध्ये जी रिकामी जागा आहे तिथे काय ना रवा, तर रव्यामध्ये आयनची भेसळ केली जाते। तर आता फोर्थ आहे हनी। तर ह्याचं अडल्ट्रंट हे आपलं इथे डॅश दिलेलं आहे, रिकामी जागा दिलेली आहे, तर इथे ह्याचं आन्सर काय येणार शुगर, वॉटर अँड जॅगरी। तर हनीमध्ये शुगर, वॉटर, जॅगरीचं भेसळ केली जाते। क्वेश्चन 6, एक्सप्लेन व्हाय दिस हॅपन अँड सजेस्ट पॉसिबल रेमेडीज। असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येईल ते सांगा। तर ह्याच्यातला क्वेश्चन फर्स्ट आहे, क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड। गुणात्मक अन्न नासाडी होत आहे। क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड कशामुळे होतं तर आपल्या प्रोटेक्टिंग ज्या मेथड्स आहेत त्या चुकीच्या मेथड वापरल्या गेल्यामुळे हे असं होत असतं। म्हणजे ओव्हर कुकिंग करणं, नंतर आधी भाज्या कट करायच्या आणि मग नंतर धुवायच्या, त्यानंतर जास्त प्रमाणात भाज्या शिजवायच्या, त्यानंतर स्टोअर करण्याची पद्धतही चुकीची करणे, तर अशामुळे खूप जे आपलं अन्न आहे त्याची नासाडी होण्याचं प्रमाण वाढतं। तर आता याचा आन्सर काय येणार, क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड हॅपन्स ड्यू टू रॉंग मेथड ऑफ प्रोटेक्टिंग फूड, एक्सेसिव्ह यूज ऑफ फूड प्रिझर्वेटिव्ह्ज, ओव्हर कुकिंग, वॉशिंग द व्हेजिटेबल आफ्टर कटिंग देम, मिसहँडलिंग ऑफ फ्रूट्स लाईक ग्रेप अँड मँगोज, मिसकॅल्क्युलेशन ऑफ द टाइम रिक्वायर्ड टू ट्रान्सपोर्ट फूड फ्रॉम प्रोड्युसर टू कन्झ्युमर आर सम ऑफ द रिझन ऑफ क्वालिटेटिव्ह वेस्टेज ऑफ फूड। आता पॉसिबल रेमेडीज काय आहेत तर अवॉइड ओव्हर कुकिंग ऑफ फूड, स्टोअर ग्रेन्स अँड अदर पेरिशेबल फूड स्टफ्स लाईक व्हेजिटेबल, फ्रूट्स, मिल्क एक्सेट्रा यूजिंग प्रॉपर मेथड। 3, वॉश फ्रूट्स अँड व्हेजिटेबल बिफोर कटिंग इट। आता क्वेश्चन बी, द कुक्ड राईस इज अंडरडन। शिजवलेला भात कच्चा लागत आहे। तर बऱ्याचदा काय होतं, आपण घाईघाईमध्ये भात शिजवायला जातो आणि तो बऱ्याचदा पाणी कमी पडलं किंवा मग पटकन आपण लवकर गॅस वगैरे बंद केला तर अशा वेळेस भात कच्चा राहू शकतो। तर अशा वेळेस काय केलं पाहिजे तर प्रॉपर प्रेशर कुकर असतो तो यूज केला पाहिजे। तर आता याचं आन्सर कसं येणार, समटाइम्स इन हरी इफ वी कुक द राईस इट इज अंडरडन,
पॉसिबल रेमेडीज काय आहे? यूज प्रॉपर प्रेशर कुकर टू कुक द राईस. आता क्वेश्चन सी, द व्हीट दॅट वॉज बॉट इज अ बिट मॉइस्ट. बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. तर बऱ्याचदा काय होतं, अवकाळी जर पाऊस आला असेल तर त्यामुळे आपला गहू भिजला जातो आणि तसाच जर आपण स्टोअर केला तर त्यामुळे काय होईल, तर त्याला फंगस चढू शकतं आणि तो खराब होऊ शकतो. तर त्यासाठी त्याला व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून मगच त्याला एका स्वच्छ कंटेनरमध्ये व्यवस्थित त्याला साठवून ठेवला पाहिजे. तर आता याचं आन्सर काय येणार? समटाइम्स ड्यू टू सडन रेन व्हीट गेट्स अ बिट मॉइस्ट. पॉसिबल रेमेडीज काय आहेत? तर डू नॉट स्टोअर द मॉइस्ट व्हीट, इट गेट्स स्पॉइल्ड ड्यू टू फंगस. सो फर्स्ट सन ड्राय it and then store in a clean and dry container to avoid microbial growth. आता क्वेश्चन डी, the taste of yogurt is too sour, slightly bitter. दह्याची चव आंबट कडवट लागत आहे. तर दह्याची चव जर आंबट किंवा अशी कडवट जर जास्त लागत आहे तर अशा वेळेस काय करावं की ते खराब झालंय असं समजावं. आणि मग ते कशामुळे होतं, तर तुम्ही रेफ्रिजरेटरमध्ये त्याला ठेवलं नसल्यामुळे. कारण रेफ्रिजरेटरमध्ये जर ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं, दीर्घकाळ टिकतं आणि त्यामध्ये बायोलॉजिकल आणि केमिकल रिॲक्शन होत नाही. तर याचं आन्सर काय येणार? द टेस्ट ऑफ योगर्ट इज too sour, slightly bitter means it is spoiled. This happen if it is not kept in the refrigerator. The possible remedies काय आहेत? Always keep the yogurt in refrigerator to avoid biological and chemical reaction in food materials. आता क्वेश्चन ई आहे, कट फ्रूट्स टर्न ब्लॅक. खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपण बराच वेळ जर एखादं फ्रूट, आता ॲपलच धरा, ते जर आपण कापून ठेवलं तर मग ते काळं पडलेलं आपल्याला दिसतं थोड्या वेळाने. तर याचाच अर्थ काय, तर फ्रूटमध्ये काय असतं, एन्झाईम असतं, त्याला पॉलिफिनॉल ऑक्सिडेज किंवा मग टायरोसिनेज म्हणतात. ते ऑक्सिजनशी रिॲक्ट होतं. तर या ऑक्सिडेशन रिॲक्शनमध्ये बेसिकली काय होतं, फ्रूटच्या सरफेसवर रस जमा होतं आणि हे नंतर ब्लॅक पडतं. तर याचं पॉसिबल रेमेडीज काय आहे, तर फळावर लिंबाचा रस सोडावा किंवा मग शुगर सिरपने त्याला कोट करावं. आता क्वेश्चन 7, गिव्ह रिझन, कारणे द्या. तर ह्याचा क्वेश्चन 1 आहे, फूड रिमेन्स सेफ ॲट 5 डिग्री सेल्सिअस. 5 डिग्री सेल्सिअस तापमानाला अन्न पदार्थ सुरक्षित राहतात. कारण 5 डिग्री सेल्सिअसला मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ थांबते. तर याचा आन्सर काय येणार? फूड रिमेन्स सेफ ॲट 5 डिग्री सेल्सिअस बिकॉज ॲट 5 डिग्री सेल्सिअस मायक्रो ऑर्गॅनिझम स्टॉप ग्रोविंग. आता क्वेश्चन 2, नाउ डेज फूड इज सर्व इन बुफेट स्टाईल ड्युरिंग लार्ज गॅदरिंग्स. कारण आत्ताच्या सध्याच्या दिवसांमध्ये काय करतात की मोठं जर समारंभ असेल, काय असेल, तर अशा वेळेस काय करतात, फूड जे असतं ते बुफे पद्धतीनेच घेतले जाते, सर्व केले जाते. का, तर असं केल्याने जे अन्न वाया जाते मोठ्या प्रमाणात ते वाया जात नाही आणि लोकांना पाहिजे तेवढ्याच प्रमाणात ते खायला घेतले जाते. तर याचा आन्सर आहे, नाउअडेज फूड इज सर्व buffet style during large gatherings because due to buffet style quantitative wastage of food can be avoided as people take only as much as they could eat. तर अशा प्रकारे आपण इकडे सगळे क्वेश्चन आणि आन्सर्स सॉल्व केले आहेत. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.